धन्यवाद मॅडम. यानंतर कुडा नगर पंचायतीच्या नगरसेविका प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. कुडा नगर पंचायतीच्या एक डॅशिंग नगरसेविका अशी ज्यांची संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळख आहे अशा प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांचा सन्मान करण्याची विनंती मी प्राजक्ता गावडे मॅडम स्वामिनी एज्युकेशनच्या सर्व यांना करतोय. स्वामिनी एज्युकेशनच्या सर्व प्राजक्ता गावडे मॅडम यांच्या हस्ते प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांचा सन्मान होतोय. या ठिकाणी प्राजक्ताचा सन्मान हा प्राजक्ताकडून केला जातोय. भाजपची एक डॅशिंग नगरसेविका, भाजपची वाघीण अशी ज्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळख आहे अशा प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांचा सन्मान आज कोकणशाही न्यूज चॅनल आणि स्वामिनी एज्युकेशन या संयुक्त मंचावर होतोय. धन्यवाद मॅडम. यानंतर प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांना मी विनंती करतोय की त्यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. नमस्कार. उपस्थित सर्वच मान्यवर नगराध्यक्ष मॅडम, सर्व आपल्या महिला भगिनी, त्यानंतर साईनाथ गावकर सर, आम्हाला इथे बोलवलं आहे. कोकणशाही जे चॅनल आहे त्यांचे विविध उपक्रम नेहमीच ते चांगल्या पद्धतीने राबवत असतात. प्रत्येक व्यक्तीचा सन्मान कसा करायचा ते त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. याआधी पण त्यांनी एक उद्योजक मेळावा घेतला होता, तेव्हा पण मी तिथे उपस्थित होती. त्या उद्योजकांचे कुठचे प्रश्न कसे मांडायचे, कोणाकोणाचे काय प्रश्न असतील ते त्यांनी योग्य प्रमाणे हाताळले. प्रत्येकाचे संशय काय होते ते मनाले दूर गेले. त्याप्रमाणे असे त्यांचे उपक्रम पुढे चालू राहू देत. कोकणशाहीच्या आणि स्वामींनी एज्युकेशन ह्या संस्थेला माझ्याकडनं खूप धन्यवाद, कारण त्यांनी आम्हाला इथे बोलवून आमचा मान सन्मान केला. अशीच तुमची पुढची वाटचाल खूप चांगल्या प्रमाणे होऊन देत अशी शुभेच्छा देते आणि मी थांबते. थँक्यू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.